नमस्कार, मस्त मराठी किचनमध्ये आज आपण मालवणी पद्धतीत भोगीची भाजी बनवणार आहे। नमस्कार, मस्त मराठी किचनमध्ये आज आपण भोगीची भाजी बनवणार आहे। तर त्यासाठी मी या सर्व भाज्या घेतल्या। त्यामध्ये मी ही बघा एक पापडीची भाजी घेतली आहे, वाटाणा घेतलाय, एक वांग घेतलंय, ओली शेंग घेतली आहे, ओले चणे घेतले आणि घेवडा घेतलाय हा। आणि हे बघा पापडी आपल्याला फक्त अशी मोडून घ्यायची आहे आणि घेवड्याचे असे दाणे काढून घ्यायचे आणि वाटाणा पण तसंच काढून घ्यायचं आहे आपल्याला। तसंच हे बघा इथे मी चणे पण तसे काढून घेणार आहे। हे हिरवे चणे आहेत आणि हे बघा शेंगदाणे पण मी असे काढून घेतले। तुम्ही बघू शकता 2 बटाटी, एक गाजर आणि एक वांग असं बारीक त्याला चिरून मी पाण्यामध्ये टाकून ठेवलंय। आता तुम्ही इथे बघू शकता मी एक कढाई घेतली आहे आणि त्यामध्ये मी 4 चमचे तेल टाकणार आहे। तर आता आपलं तेल गरम झालंय, त्यामध्ये मी आता 1 चमचा जिरा टाकते। इथे मी एक बारीक कांदा चिरून घेतलेला तो मी त्यामध्ये टाकणार आहे आणि आता आपल्याला त्याला तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे। मी या भाजीमध्ये हिरव्या मिरचीचा जास्त वापर केलाय, म्हणून मी इथे 4 हिरवी मिरची, 4 लसूण पाकळ्या आणि 2 इंच आलं त्याची बारीक अशी पेस्ट बनवून घेतली आहे आणि त्याला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। आणि त्यामध्ये मी आता अर्धा चमचा मीठ टाकते आणि आता बघा त्याला पण मी व्यवस्थित मिक्स करून घेतलंय। आता मी त्यात एक चिरलेला टोमॅटो टाकते आणि त्याला पण मी आता व्यवस्थित मिक्स करून घेते। आता मी त्यात 1 चमचा धना पावडर टाकणार आहे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरा पावडर, 1 चिमटी हिंग। आता मी याला व्यवस्थित परतून घेणार आहे। आता त्यामध्ये मी पाव चमचा लाल मसाला टाकते आणि आता आपण त्याला पण व्यवस्थित त्यामध्ये परतून घेऊया। आणि त्यामध्ये मी आता फक्त 1 चमचा तीळ टाकणार आहे आणि त्याला पण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आणि त्यामध्ये बटाटा, वांग आणि गाजर टाकणार। आता हे पण सगळ्या भाज्या टाकून घेणार आहे। पापडी, वाटाणे टाकून घेणार आहे आणि आता आपण त्याला व्यवस्थित मिक्स करूया। आता त्यामध्ये मी 1 ग्लास पाणी टाकणार आहे। आता याच्यावरती आपण ढाकण ठेवून 15 मिनिटं याला शिजवून घेणार आहे। 15 मिनिटं पूर्ण झाली आहेत आणि आता तुम्ही बघू शकता आपली इथे थोडी थोडी भाजी शिजत आली आहे। आता हे बघा याच्यामध्ये मी एक वाटी ओलं खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर घालून मिक्सरला फक्त असं लावून घेतलंय, ते आता मी त्यात टाकणार आहे। त्याला पण मी व्यवस्थित मिक्स करून घेते। आता मी त्यात चवीनुसार थोडंसं मीठ टाकणार आहे, कारण की मी पहिलं पण मीठ त्यामध्ये टाकलं होतं। आता मी त्यात किचन किंग मसाला 1 चमचा टाकणार आहे। मालवणी पद्धतीमध्ये भाजी बनवली आहे भोगीची। तर आता जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली। धन्यवाद। नमस्कार, मस्त मराठी किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहे संक्रांती स्पेशल तिळाचे लाडू। चला आता बघू हे लाडू कसे बनवायचे। हे लाडू खूप सोपं आहे बनवायला आणि खूप चांगले बनतात। चला आता बघा ह्याला काय काय साहित्य लागते। मस्त मराठी किचनमध्ये आज आपण तिळाचे लाडू बनवणार आहेत। तर त्यासाठी हे बघा मी इथे 1 कप हे तीळ घेतले आणि हे बघा आता मी इकडे एक फ्राय पॅन घेतलाय आणि या स्लो गॅसवरती आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे। आता तुम्ही बघू शकता ह्याला आपल्याला एकदम छानपैकी गोल्डन कलर करून घ्यायचा आहे। ह्याला सारखं ढवळत राहायचं आहे, कारण ते करपले तर कडू लागतील म्हणून। आता तुम्ही बघू शकता आपल्या तिळांना छानपैकी कलर यायला लागलाय।
आपल्याला याला असं स्लो गॅसवरती परतत राहायचंय. आता तुम्ही बघू शकता हे आपले तीळ भाजून तयार आहेत. तर मी त्यांना एका प्लेटीमध्ये काढून घेणार आहे. या तिळाचे आपण लाडू बनवणार आहे, म्हणून आपल्याला यांना मिक्सरमध्ये लावायची काही गरज नाही आहे. ह्याच एका कपाने मी तीळ घेतले होते, तर आता याच कपाने मी आता गूळ पण घेणार आहे. याच साईजचा हा 1 कप आहे, हे बघा. तर आता हे बघा मी इथे हा 1 कप गूळ घेतलाय आणि त्याला मी आता या फ्रायपॅनमध्ये टाकणार आहे. या गुळाला आपल्याला फक्त स्लो गॅसवरती वितळून घ्यायचं आहे, याचा पाक नाही बनवायचा आहे. तर अर्धा चमचा पाणी टाकणार आहे, कारण आपला गूळ वितळला पाहिजे म्हणून. हा बघा आपला गूळ इथे वितळतोय. भाजलेले तीळ घेतले आहे. जेव्हा आपण लाडूसाठी तीळ भाजत होतो त्याच्यामध्येच मी थोडेसे ते साईडला काढून ठेवले होते. आणि आता हे सारणाचे आपण असे लाडू गोल बांधून घेणार आहे आणि तिळामध्ये थोडंसं गोल फिरून त्याला साईडला असं, हे बघा आता माझे लाडू मी लाईनीत लावून ठेवते इथे. कधी कधी काय होतं की आपलं हे सारण जे लास्टला राहतं थोडं कडक होतं, तर त्या टाईमला आपण त्याला जरासं गॅसवरती असं गरम करून घ्यायचं आणि त्याचे परत आपण लाडू बांधून घ्यायचे. हे बघा तुम्ही बघू शकता माझं थोडं सारण कडक झालं होतं, त्यामुळे मी त्याला परत असं गरम करून आणलंय. तर आता जे तुम्ही बघू शकता मी ते 1 कप तीळ घेतलेले आणि 1 कप गूळ आणि त्यामध्ये हे 42 लाडू बनवून तयार आहेत. तर जर तुम्हाला पण माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली.